पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट कणकवली। माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887 31 66 71 आणि 94 20 20 61 90। माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे यांच्या मार्गदर्शनाखाली आगामी निवडणुकीत महायुतीचा झेंडा फडकवणार असा निर्धार शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांनी केला आहे। पाहूयात। शिवसेनेचा वर्धापन दिन 19 जूनला संपन्न झाला। आता नंतर सन्माननीय शिवसेनेचे मुख्य प्रमुख आमचे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आता उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी या वर्धापन दिनी प्रत्येक संपर्क मंत्री यांना सूचना केल्या की प्रत्येकाने आपापल्या मतदारसंघामध्ये आपल्यावरती जबाबदारी दिली आहे। याप्रमाणे पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाने जाऊन शिवसेना मजबूत करण्यासाठी शिवसेना संघटना ही चांगली जोमाने काम करते आहे काय, संघटना मजबूत होते आहे काय, याच्यासाठी त्या ठिकाणी जाऊन ही संघटना प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक सक्षम शिवसेना संघटना त्या ठिकाणी बनवा। प्रमुख कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करा आणि सन्माननीय शिंदे साहेबांना अभिप्रेत असलेली शिवसेना प्रत्येकाने आपापल्या जिल्ह्यामध्ये जाऊन अशा प्रकारे कार्यकर्त्यांना पाठबळ देऊन संघटना मजबूत करावी अशा सूचना दिल्या। आणि याच अनुषंगाने ही सगळी मंडळी शनिवारी आपल्या जिल्ह्यामध्ये येणार आहेत। तरी या सर्वच जे प्रमुख पदाधिकारी आहेत या सर्व पदाधिकाऱ्यांनी वेळेवरती या सभेला सर्वांनी उपस्थित राहावे असं मी आवाहन करतो आहे। आणि शिवसेना कुडाळ मालवण असो सिंधुदुर्ग जिल्हा असो या ठिकाणी आमचे केसरकर असतील ते निलेजी असतील यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय चांगल्या प्रकारे सर्व कार्यकर्ते काम करत आहेत। शिवसेनेमध्ये वेगवेगळ्या उभाटामधून मोठ्या संख्येने सुद्धा आज प्रवेश करत आहेत। या कुडाळ मालवणमध्ये सन्माननीय निलेजी ज्याप्रमाणे काम करत आहेत त्यांच्या कामावरती प्रेरित होऊन विश्वास ठेवून असंख्य उभाटाचे कार्यकर्ते व अन्य कार्यकर्ते ग्रामस्थ शिवसेनेचा झेंडा आपल्या हातामध्ये घेत आहेत। आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते आहे। त्यामुळे निलेजींच्या वरती सुद्धा आता अतिशय मोठी जबाबदारी आली आहे की जे लोक आपल्यावरती विश्वास ठेवून त्या शिवसेने संघटनेमध्ये येत आहेत, आम्ही सर्वच जबाबदार पदाधिकारी जे जे पक्षामध्ये प्रवेश करत आहेत त्या सर्वांचं स्वागत करतो आहे। त्यांची अडीअडचणी जाणून घेतो आहे, त्यांच्या समस्या जाणून घेतो आहे। हे सगळे समस्या सोडवण्याचं काम एक समाजकार्य, कारण 80% समाजकार्य आणि 20% राजकारण याच्यातून शिवसेनेचा जन्म झालेला आहे। आणि ही समस्या सोडवण्याचं आम्ही सर्व मंडळी आम्ही काम करतो आहे। आम्हाला ह्या जिल्ह्यामध्ये माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला समाजकार्य कसं करावं, लोकांच्या समस्या कशा सोडवावे याची संपूर्ण आम्हाला बाळगून सन्माननीय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री विद्यमान खासदार सन्माननीय नारायणरावजी राणे यांच्याकडून आम्हाला मिळालेलं आहे। सन्मान्य राणे साहेबांनी आम्हाला कार्यकर्ते म्हणून घडवले, नावारूपाला आणलं। मार्गदर्शन हे अंतिम मार्गदर्शन आम्ही राणे साहेबांचं मानतो आणि राणे साहेबांच्याच मार्गदर्शनामध्ये महायुती कशी भक्कम होईल, महायुती या जिल्ह्यामध्ये जेव्हा विडिक्शन होतील तेव्हा महायुतीचा झेंडा हा 100% फडकला पाहिजे याच्यासाठी आम्ही सर्वजण काम करतो आहे। आणि हे काम करत असताना आम्हाला यशसुद्धा मिळतं आहे आणि आमचे आमदारसुद्धा दिवस रात्र काम करून दिलेला शब्द ते पूर्ण करत आहेत। त्यामुळे लोकांची सुद्धा अपेक्षा सन्मान्य आमदार साहेबांकडे खूप वाढलेली आहे आणि आमदार साहेब जे जे प्रश्न शब्द देतात बोलतात ते 100% वेळेवर पूर्ण करून देतात। अशा प्रकारचं एक आमदारांबद्दलचं वातावरण
संपूर्ण कुडाळ मालवणमध्ये आज जनतेमध्ये पाहायला मिळत आहे, चांगलं वातावरण पाहायला मिळत आहे. त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांना सुद्धा युवकची संघटना असो, आपली बेसिकची संघटना असो, महिला संघटना असो, ही सर्वच मंडळी आज एक समाजकार्य म्हणून शिवसेनेचं प्रामाणिक या जिल्ह्यामध्ये काम करत आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.